कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। जिल्हा सर्जन डॉक्टर शिवानंद कोटरकर हेमका ट्रान्सफर करचो आदेश। बेकायदेशीरपणे मास्कात भांगरगान व्हरू लागेलो अमर हेमका अटक। कोविड टेस्टा लागून जागृत करचेसाठी तहसीलदार आर.व्ही. कट्टी हेमगेलो आदेश। आता भाता बरोबरा सुपारी बी लागलो कोळे रोग। बेकायदेशीरपणे व्हरू लागेले जनावरांक पोलिसांनी घेतले ताब्यात। आता सविस्तर खबरो। जिल्हा सर्जन डॉक्टर शिवानंद कोटरकर हेमका ट्रान्सफर करचो आदेश। जिल्हा रुग्णालयाचो शस्त्रचिकित्सक डॉक्टर शिवानंद कोटरकर हेमका रुग्णालयाच्या कर्तव्यातून काडच्याक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सरकाराचो अधीन कार्यदर्शी शिवशंकर हेमी आदेश दिला। जिल्हा सर्जन शिवानंद कोटरकर हेमका मुखाल आदेश येतपर्यंत कर्तव्यातल्यान भायर दवरला। डॉक्टर शिवानंद कोटरकर हेमी बाणंती गीता मरण प्रकरणात निष्काळजी केले म्हण आरोपात आशिल्लो। हेजे बद्दल मच्छीमारी लोकांनी निषेध केलो। ह्या प्रकरणा संबंधित कारवार अंकोला एमएलए रुपाली नाईक हेमी डॉक्टर शिवानंद कोटरकराक ट्रान्सफर करू जाय म्हण मुख्यमंत्री बी.एस. येडियुरप्पाकडे याचिका बी दिली। बेकायदेशीरपणे मास्कात भांगरगान व्हरू लागेलो अमर हेमका अटक। भटकळाचो अमर म्हणिल्लो व्यक्ती मास्का भितर भांगरगान बेकायदेशीरपणे व्हरताना अधिकारी लोकांनी अटक केली। अरब राष्ट्राच्यान भांगर बेकायदेशीरपणे भारतात हाडू लागेलो तेन्ना ह्या व्यक्ती खंयच्यान करीपुरम विमानतळार 2 लाख रुपयाचे 40 ग्राम भांगर जप्त केले। देशात एक तर कोरोना वाडतच आसा आणि आता भायर देशांतल्यान बेकायदेशीरपणे मास्कांतल्यान भांगर हाडच्याक सुरवात जाला। आज कोरोना लागून देश संकटात आसा जाल्यार काही तस्करी लोक त्याचो फायदो घेतली आसात। करीपुरमात पहिलेच पटी मास्का भितर बेकायदेशीरपणे भांगर घाल हाडचे प्रकरण दाखल झाले आसा। कोविड टेस्टा लागून जागृत करचेसाठी तहसीलदार आर.व्ही. कट्टी हांगेलो आदेश। 16 वर्षां वयले मधुमेह उच्च रक्तदाब आशिल्ले मनशाक आणि गर्भवती बायलांक कोविड टेस्ट करून घेवूंक जागृत जावूं जाय म्हण तहसीलदार आर.व्ही. कट्टी हेमी सांगला। तहसीलदार कचेरी भितर तालुक्याच्या विविध अधिकारीला बैठकीत तेमी उलयले। कोविड थांबसाठी ग्रामपंचायती, पीडीओ, ग्राम अधिकारी, आशा, अंगणवाडी कार्यकर्ते आणि पोलीस कर्मचारी टास्क फोर्स तयार करू जाय। शहरी भागात नगरपालिका अधिकारी यांचा समावेश करू जाय म्हण तेमी सांगले। या सभेत तालुका पंचायत ईओ आनंद कुमार बालनवर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सूरज नाईक, सीपीआय संतोष शेट्टी उपस्थित आशिल्ले। भाता बरोबर आता सुपारी बी लागलो कोळे रोग। येल्लापूर पावसाचे आणि वताचे वातावरणान येल्लापूर तालुक्याचे उंचगी भागात सुपारेक कोळे रोग लागिल्लो आसा। हजेन शेतकरी कंगाल जाल्ले आसात। गेल्या आठवड्यात निरंतर पावस पडून आता ह्या 2 दिवसांकडे पावस थांबिल्लो आसा जाल्यार पावस थांबल्यान बीन कोळे रोग थांबचे ना। हजेन शेतकरी लोक चिंतेत आसात। उंचगी आणि आजूबाजून आशिल्ल्या भागात कोळे रोगा लागून निरंतर सुपारी गळून पडटात। ह्या भागात भाताक बीन धव कलर कोळे रोग पसरिल्लो आसा। आता भाता पिका बरोबर सुपारी पीक बीन हातांतल्यान वयतले म्हण शेतकरी लोक चिंतेत पडलात। बेकायदेशीरपणे व्हरू लागेले जनावरांक पोलिसांनी घेतले ताब्यात। गोकर्ण उत्तर प्रदेशातल्यान केरळच्या कासरगोडी हिंगा कंटेनरात बेकायदेशीरपणे व्हरू लागेले रेड्यापोरा राष्ट्रीय महामार्ग हिरगुत्ती चेक पोस्टाकडे सकाळी स्थळी पोलिसांनी ताब्यात घेतले। या संबंधी वाहन चालक इर्शाद अलमद्दीन मोहम्मद आणि इतर 4 जणांविरुद्ध पीएसआय नवीन नाईक हेमी प्रकरण दाखल केले। इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।